नमस्कार, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर। खाली दिसत असणाऱ्या लाल बटनाला क्लिक करा आणि सपोर्ट करा या चॅनल। नमस्कार, आज आपण बनवणार आहोत फ्राइड राईस। त्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी भात आहे, शिळा आहे, शिजवलेला, तेल, जिरे, मसाला आहे हा घरीच बनवलेला आहे, लाल तिखट, साखर, मसाला घालून बनवलेला आहे सगळा, गाजर एक चिरून घेतलेले, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो एक चिरून घेतलेला आहे, मटार आहे, कोथिंबीर आहे, मीठ आहे चवीनुसार। प्रथम आपण तेल टाकणार आहोत। आता जिरे, कढीपत्ता टाकायचा, परतून द्यायचं कांदा, सोनेरी रंग येईपर्यंत परतून द्यायचं। आता ह्याच्यामध्ये टोमॅटो, मटार आणि गाजर टाकायचे। थोडंसं मीठ टाकायचं आणि आपण बनवलेला मसाला टाकायचा। याच्यामध्ये धने जिरे पूड, लवंग, दालचिनी सगळं आहे, साखर पण आहे। आता ह्याची एक वाफ काढून घ्यायची 1-2 मिनिट, म्हणजे या भाज्या शिजतील। छान अशी वाफ आलेली आहे ना, आणि या भाज्या पण शिजलेल्या आहेत। याच्यामध्ये आपण भात टाकून घेऊ, शिळा भात आहे ना। कोथिंबीर टाकायची, आपला भात तयार आहे। तर आपला फ्राइड राईस तयार आहे। जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।